नमस्कार, मी प्राजक्ता चिटणीस. आपल्याबरोबर नाळ टू या चित्रपटातील बाल कलाकार आहेत निशा आणि श्रीनिवास. श्रीनिवास, मला सांग की नाळ वन मध्ये होतास, आता नाळ टू मध्ये तेव्हा छोटूसा होता, आता मोठा झालायस, परत त्या टीमला आता भेटलायस, कसं वाटतंय तुला? थोडस वेगळं वाटतंय, कारण की 5 वर्ष पहिले मूवी केली होती, त्यानंतर डायरेक्ट आता भेटतो त्यांना. थोडस वेगळं वाटतंय, पण तीच जुनी टीम आणि त्यांच्या सोबत झालेले बॉन्ड, तर त्यांनी काही झालं नाही. आता नवीन नवीन कास्ट आली आहे सोबत, जितू सर आहे, छोटी मुलगी आली आहे, त्यांच्यासोबत कम्फर्टेबल व्हायला थोडस वेळ लागला, पण आता मजा येते. तू शाळेत जाते? जाते ना शाळेत. मला सांग, शूटिंग करताना मज्जा आली तुला? खूप मज्जा. आणि मला सांग, मग आता सगळे चेतू दादा आहे, जितेंद्र काका आहे, किंवा जितू बाबा, मग तू काय हाक काय मारते सगळ्यांना, ते मला फक्त सांग. सगळ्यांना काय काय हाक मारते? जितू बाबा, हा जितू बाबा, दीप्ती आहे, हा देविका आहे, हा चेतू आणि नागरस, सुधासा. आणि मग आता शाळेमध्ये तुझ्या सगळ्यांना कळलं तू पिक्चर मध्ये असते, मग काय बोलले शाळेतले तुझे सगळे फ्रेंड? मस्त मस्त. मला चैतन्य सांग, आत्ता ह्या म्हणजे चित्रपट जेव्हा पहिला आला तेव्हा तू प्रचंड फेमस झालेलास, त्यानंतर तुझ्या मित्रांचं काय प्रतिक्रिया होत्या, आणि आता 5 वर्षात काय भरपूर तू चेंज बघितलायस काय? माझ्या मित्रांपासून थोडंसं त्यांना हे वाटतं की बरं वाटते की नाही, आमच्या शाळेत पण कोणतरी हिरो आहे म्हणून, आणि त्यांचं नेहमी एक म्हणणं असतं की मला एक काहीतरी रोल दे म्हणून. आणि मित्रच नाही, माझे शाळेतल्या टीचर पण म्हणतात की काहीतरी रोल दे ना, आजीबाईचा दे, नाही तर कोणतं साईड ॲक्टरचा दे, पण काहीतरी दे म्हणून म्हणतात अशा. मला सांग, आता एवढ्या वर्षात म्हणजे नागरा सरांवर तू तेव्हा पण काम केलंय, मग आता दरम्यानच्या काळात त्यांच्यासोबत संपर्क होता तुझा, का डायरेक्ट आता चित्रीकरणासाठी पुन्हा भेटला असतो? मध्यात एकदा भेटलेलो फक्त सरांना, एक अवॉर्ड होतं तेव्हा भेटलेलो, त्यात मध्यात काही भेट नाही झाली आमची. मग आता पुन्हा चित्रीकरणाच्या वेळी किती मजा मस्ती किती केलीस? आता चित्रीकरणाच्या वेळेस मजा आली, कारण की आता लहान लहान मुलं होती सोबत खेळायला, मुलं होते सोबत, सर वगैरे होते, आणि आम्ही अशा जागेवर होतो की तिथे म्हणजे मोठं अशी जागा राहायची, मैदान राहायचं मोठं, वातावरण खूप छान राहायचं, तर मजा यायची. मला सांग, आता म्हणजे सुरुवातीला जो पहिला पिक्चर होतास तेव्हा तर तुला कॅमेरा फेस करण्यापासून सगळं शिकवलं, मग ह्या चित्रपटामध्ये किती तो फरक किती जाणवला तुला तो? आता फर्स्ट मूवीमध्ये मला खूप शिकावं लागलं, आणि फर्स्ट टाईम होतं तर इतकं काही समजायचं नाही, पण आता मला थोडं समजायला लागलं होतं, आणि आता समजायचं होतं की काय कोणतं सीन सुरू आहे, काय मला कसं रिॲक्ट करायचं आहे, तर मग ह्यावेळेस थोडंसं मी माझ्या मताने केलं, आणि ह्यावेळेस बरं वाटलं आणि छान एक्सपिरियन्स छान. मला सांग, आता दोघं मी एक छोटंसं गाणं डराव डराव पण बोलूया का, काय म्हणणार तू माझ्यासाठी ते सांग. डराव म्हणणार, डराव डराव, डराव डराव डराव, पॅक पॅक पॅक, डराव डराव डराव, पॅक पॅक पॅक, चल अल्लड अल्लड जाऊ दे तुझ्या गगनाला, तुला पाठी पाठी मी सग कसली फिकर तुला.